लाजुनी तू हसल्यावर. स्पंदनाचा वेग वाढे लाजुनी तू हसल्यावर, अन पुन्हा होतो नव्याने मी फिदा या लाजण्यावर. नाटके, कादंबऱ्या आणि वाचल्या मी प्रेम कविता. नाटके, कादंबऱ्या आणि वाचल्या मी प्रेम कविता, पण मला तर प्रेम कळले चेहरा हा वाचल्यावर. आणि पुढचा शेर आहे एक. 7-12 गाव नोंदी व्यर्थ धुंडाळू नका ना. 7-12 गाव नोंदी व्यर्थ धुंडाळू नका ना. कोरले आहे तिचे मी नाव माझ्या काळजावर. कोरले आहे तिचे मी नाव माझ्या काळजावर. आणि एक गझल घेतो. झेप आकाशामध्ये तू उंच घ्यावी वाटते. झेप आकाशामध्ये तू उंच घ्यावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. झेप आकाशामध्ये तू उंच घ्यावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. आणि टाकना मिटवून तू मतभेद असतील तर. टाकना मिटवून तू मतभेद असतील तर, रुक्मिणी देवा तुझ्या सोबत पाहावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती असावी वाटते. आणि बोल अथवा टाळ तू चालेल काहीही मला. बोल अथवा टाळ तू चालेल काहीही मला, फक्त तू डोळ्यापुढे कायम असावी वाटते. आणि सोबती मिळतीलही श्रीमंत आयुष्यामध्ये. सोबती मिळतीलही श्रीमंत आयुष्यामध्ये, पण तरी मैत्री सुदाम्याशी करावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. आणि पनाजी सर, तुमच्या या मैफिलीसाठी, म्हणजे मैफिलीनंतरच्या मैफिलीसाठी एक शेर आहे. पंचपक्वानातही उरली कुठे गोडी आता. पंचपक्वानातही उरली कुठे गोडी आता, भाकरी सोबत पुन्हा चटणीच खावी वाटते. भाकरी सोबत पुन्हा चटणीच खावी वाटते. आणि मी तयारी जिंकण्याची फार केलेली तशी. मी तयारी जिंकण्याची फार केलेली तशी, पण तिच्यासाठी मला शर्यत हरावी वाटते. आणि कोण जाणे पोटती भरविल कोणाचे कधी. कोण जाणे पोटती भरविल कोणाचे कधी, भाकरी दुर्डीमध्ये थोडी उरावी वाटते. आणि झेप आकाशामध्ये तू उंच घ्यावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. धन्यवाद.